Guys, what's up? Welcome to my YouTube channel, Fit and Fine, the complete fitness. Fit and healthy लोकांना माझा नमस्कार. मस्त रे, एक नंबर. शाबाश. ए लय लांब नाही जायचं. अरे परत 1 2 3 स्टार्ट. स्टार्ट. Equal to 2 3 start. Okay. चल. अरे मोंट्या जाऊन आगावच आहे बरं, काय उपयोग नाही. मोंट्या हात सोड, कमरेवर हात धर मोंट्या. नाही नाही लय लांब नाही, इकडेच. मस्त मस्त रे, एक नंबर एक नंबर. Start. क्लास रे, मस्त. एक एक बास नाही, मस्त म्हटलं. एक नंबर एक नंबर. I hope you like this video. Please do share, like and subscribe. Thank you.